नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आज पळया आयचे खबरो। येवच्या लोकसभा निवडणुकेक 28 क्षेत्रापैकी ओबीसी मच्छीमारी समाजाक बीजेपी तिकीट दिवची मागणी। गेल्ल्या 2019च्या निवडणुकेत बीजेपी पक्षान ओबीसी उमेदवारास तिकीट दिले ना म्हण मच्छीमारी समाजाच्या लोकांनी आक्षेप व्यक्त केला। राज्याच्या जनसंख्येत 50% ओबीसी आशिल्ल्या मच्छीमारी समाजाक एक तिकीट दिले ना जावन ओबीसी मच्छीमारी समाजान बीजेपीचेर विश्वास दवरचो अनिवार्य जाला। कर्नाटक राज्याच्या 28 लोकसभा क्षेत्रात ओबीसी समाजापैकी मच्छीमारी समाज खूपशे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी झटत आसात। जाल्यार दीर्घ कालाच्यान तेमगेले प्रश्न राजकीय वेदिकेचेर बहुमतान सोडवचे मुख्य आसा म्हण मच्छीमारी समाजान तेमगे समाजाचे मुखंड श्री प्रमोद मध्वराज हेमका 28 क्षेत्रापैकी खंय तरी एक कडेन भारतीय जनता पार्टीत उमेदवार म्हूण निवड करची अशी मागणी केला। श्री प्रमोद मध्वराज हेमी राजकीयाचे बाल कडू पिल्लेच व्यक्ती। 12 वर्साच्यान मोगवीर महाजन संघाचे अध्यक्ष, 13 वर्साच्यान कर्नाटक करावळी मच्छीमारी क्रिया समिती अध्यक्ष, 6 वर्ष राष्ट्रीय मच्छीमारी वेदिकेचे कार्यदर्शी आशिल्ले। सार्वजनिक समाजसेवेत लोकांच्या विश्वास आणि प्रशंसाक पात्र जाल्ले श्री प्रमोद मध्वराज हेमगेले परिश्रम, त्याग आणि समर्पण या चतुर संघटनेमार्फत समाजाची निरंतर संपर्क आणि वंश पारंपरिक रक्तातल्यान येयली ही समाजसेवेची सेवा भावना समर्पण करचे तेमी जनप्रिय राजकारणी आसात म्हण तेमका या वेळार 2024 सालाच्या विधानसभा निवडणुकेक तिकीट दिवचे म्हण मच्छीमारी समाजा वतीन मागला। असंघटित व्यक्तिಗಳ ವಿಶ್ವಾಸ ಮತ್ತು ಮೆಚ್ಚುಗೆಯು ಸಂಘಟನೆಯಿಂದ ಸಮಾಜದ ನಿರಂತರ ಸಂಪರ್ಕ ಹಾಗೂ ರಕ್ತಗತ ಭಾವನೆಯನ್ನು ಅನೇಕ ವರ್ಷಗಳಿಂದ ನೋಡಿಕೊಂಡು ನಡೆಸಿಕೊಂಡು ಬರುತ್ತಿರುವ ಟ್ರಸ್ಟ್ ಮುಖೇನ ಸಹಾಯಕರಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಿರುವ ನೆಚ್ಚಿನ ರಾಜಕಾರಣಿಯಾಗಿರುತ್ತಾರೆ। ಅವರ ಸಾಧನೆ ಮತ್ತು ಮೀನುಗಾರಿಕಾ ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ ದರ್ಜೆಯ ಸಚಿವರಾಗಿ ಮೀನುಗಾರಿಕೆಯಲ್ಲಿ ಆಧುನಿಕ ಮತ್ತು ಕ್ರಾಂತಿಕಾರಿ ಬೆಳವಣಿಗೆಯೊಂದಿಗೆ ರಾಜ್ಯದ ಪ್ರವಾಸ ಕೇಂದ್ರಗಳಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಹಾಗೂ ಯುವಜನ ಸಬಲೀಕರಣ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಪ್ರಚಂಡ ಸಾಧನೆಗಳೊಂದಿಗೆ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಕಳಂಕಿತ ರಹಿತ ಪರಿಶುದ್ಧ ರಾಜಕಾರಣಿಗೆ ಅವರು ಮಾತನಾಡಿದ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ 2018 ಅವಧಿಯಲ್ಲಿ ರಾಜ್ಯದ 222 ನಂಬರ್ 1 ಶಾಸಕರಾಗಿ ವಿಶ್ವ ದರ್ಜೆಯ ಶ್ರೇಷ್ಠ ಮಾಧ್ಯಮ ಸಮೂಹ ಟೈಮ್ಸ್ ಗ್ರೂಪ್ ಸಮೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ಗುರುತಿಸಲ್ಪಟ್ಟಿರುವುದು ಪ್ರಮೋದ್ ಮಧ್ವರಾಜ್ ಅವರ ಹೆಗ್ಗಳಿಕೆಯಾಗಿರುತ್ತದೆ। मॅजिक बॉय क्रिकेट असोसिएशन असनोटी हेमी आयोजित केला। कारवार तालुक्याच्या 8 ग्रामपंचायत व्याप्तीचे टेनिस बॉल ओव्हरऑल क्रिकेट टूर्नामेंट 30 आणि 31 मार्च 2024 दिसा एंट्री फी 2000 रुपये, एडवान्स फी 1000 रुपये। फक्त 24 टीम मात्र स्वीकारतले। पहिली नोंदणी केल्याक पहिली आद्यता। खेळगड्यान तेमतेमगेल्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या टीमीत मात्र खेळचे। खेळगड्याक जेवणाची आणि थंड पेयाची व्यवस्था आसा। एडवान्सा बिना टीम नोंदणी जायना। एंट्री फी ऑनलाइन पे करू शकता। नोंदणी अखेरची तारीख 23 मार्च 2024। पहिल्या विजेत्याक 21,000 आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 11,000 आणि ट्रॉफी आणि इतर बक्षिसा। जागो असनोटी शिवाजी हायस्कूला लागी। कारवार तालुका व्याप्तीच्या 8 ग्रामपंचायतीपैकी असनोटी, मुडगेरी, हणकोण, गोटेगाळी, कद्रा, घाडसाई, मल्लापूर, देऊळबक्की, केरवडी, वैलवाडा, किन्नर, कडवाड, शिरवाड, अमदळी, चेंडिया, तोडूर, चित्ताकुळा आणि बाजाळी या ग्रामपंचायत क्षेत्रातले कोणी खेळगडी खेळू शकतात। अधिक माहितीसाठी स्क्रीनाचे दिलेल्या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांनी कळयला। तंत्र मंत्र केल्लो व्हिडिओ व्हायरल। हळयाळ पोलीस ठाण्यार तक्रार दाखल। हळयाळ कारवार जिल्ह्याच्या हळयाळ शहरात जादूटोणाच्या नावार तंत्रमंत्र प्रकरण बरेच गाजला। या आधुनिक काळात सुद्धा घाडी, दोषी, तंत्र मंत्र या अंधश्रद्धा विषयाचेर विश्वास दवरचे लोक आसात। कारण हळयाळ शहरात अशीच एक घटना घडला। तंत्रमंत्र केल्लो लिंबू एक दुकाना मुखार उडयलो, सीसीटीव्ही कॅमेरात कैद जाला। धव्या एक्टिवा दुचाकीचेर येयल्या एक दंपतीन हो तंत्रमंत्र केल्लो लिंबू
तांबडे दोऱ्यान बांधिल असून त्या लिंबाक टाचणी तोपिल्ले आसात। हो लिंबू दुकाना मुखार उडयतनाचो व्हिडिओ व्हायरल जाला। या सीसीटीव्ही फुटेजाच्या आधाराचेर हळयाळ पोलीस ठाण्यार तक्रार दाखल जाला। पोलीस आता हेजेर किती क्रम घेतात तेजेर सार्वजनिकालय लक्ष आसा। अगर लिंबू इथे अगर लिंबू टाकायला ಮಾಡಿದಿಲ್ಲ ಹೇಗೆ ಸರಿಗಳು ಹೇಳ್ತೀನಿ अगर लिंबू इथे अगर लिंबू टाकायला ಮಾಡಿದಿಲ್ಲ कारवारच्यान मुणगोड वयताना अरबैल घाटात बायक अपघातात होमगार्डाले मरण। येल्लापूर तालुक्याच्या अरबैल घाटात बायक अपघातात परशुराम या व्यक्तीले जाग्यारच मरण जाल्ली घटना घडली। मृत परशुराम कारवारच्यान मुणगोड वयतालो। बहिणीला घरा वचू वयताना ही घटना घडली। मृत होमगार्ड खात्यात असून सध्या मुणगोडच्या पोलीस ठाण्यार कर्तव्यात आशिल्लो अशें कळला। या प्रकरणाची नोंद येल्लापूर पोलीस ठाण्यार जाला। पोलीस पुढील तपास करतेर आसात अशें कळला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।